नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील अक्षरांची लयबद्ध मांडणी या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. यासाठी मराठी विषयातील कवितेच्या काही ओळी आपण बघूया. त्या ओळी अशा आहेत, पहा. आला अश्विन अश्विन मऊ धुक पांघरून साज देवाचले ऊन ऊन केशरी पिऊन न न. विद्यार्थी मित्रांनो, वरील प्रत्येक ओळीच्या शेवटी न हे अक्षर पुन्हा पुन्हा आले आहे, म्हणून कवितेमध्ये एक प्रकारचा नाद निर्माण होतो. अगदी त्याच पद्धतीने आपल्या अक्षरांची लयबद्ध मांडणी या प्रश्न प्रकारामध्ये देखील इंग्रजी अक्षरांची मालिका असते. या मालिकेतील काही अक्षर ही गाळलेली असतात. या अक्षरांचा क्रम ओळखून मालिकेतील गाळलेली अक्षरे ही निश्चित करून ती आपणाला रिकाम्या जागी भरावायची असतात. अशा प्रकारे आपणाला अक्षरांची तालबद्ध लयबद्ध मांडणी करावायची असते, म्हणून त्यांची एक प्रकारे लयबद्ध मांडणी बनते. यामध्ये कधी कधी एक अक्षर किंवा अनेक अक्षर ही क्रमाने वाढतही जातात किंवा कमी देखील होत जातात, याचाही विचार विद्यार्थी मित्रांना आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. या ठिकाणी प्रश्नाच्या खाली चार पर्याय दिलेले असतात, त्यातील योग्य पर्याय उत्तर म्हणून आपल्याला निवडायचा असतो. या ठिकाणी अशा प्रकारे जर आपण वारंवार सराव केला तर अक्षरांची लयबद्ध मांडणीवरून ते आपल्या सहज लक्षात येते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा काही प्रश्नांची आपण चर्चा करूया.